नमस्ते मित्रांनो, मी आकाश कदम आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एक नवीन स्टॉक ज्या स्टॉकचं डेली तसेच विकली बेसिसवर ॲनालिसिस करणार आहे. ॲज पर टेक्निकल ॲनालिसिस काय लेवल्स राहतील जे आपण त्या स्टॉकमध्ये ट्रेड करू शकतो, त्याचा यूज करून आपण स्टॉकमध्ये बाईंग किंवा सेलिंग अपॉर्च्युनिटीज फाइंड करू शकतो. त्याचबरोबर जर होल्डिंग असेल तर आपल्याला काय करता येईल त्या स्टॉकच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि मित्रांच्यामध्ये शेअर करा. चला तर आजचा हा व्हिडिओ सुरू करू. सगळ्यात पहिला स्टॉकचा चार्ट आहे, स्टॉकचं नाव आहे बालाजी अमाईन्स. बालाजी अमाईन्स या स्टॉकचं आपण डेली बेसिसवर ॲनालिसिस करणार आहे. तर डेली बेसिसवर स्टॉकमध्ये आपल्याला निअर टर्म काय पाहायला मिळतं, तर स्टॉकनं निअर टर्म हाय केला आहे 15 सप्टेंबर 2021 स्टॉकचा हाय आहे 5,220 रुपयेच्या आसपास. तिथून जे सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं ते निअर टर्म आपल्याला निअरेस्ट जो लो स्टॉकनं घेतला तो म्हणजे 2,710. म्हणजे अपसाईडवरून जर पाहिलं तर स्टॉकमध्ये आपल्याला 50% आसपासचं करेक्शन प्राईस रेंजमध्ये आपल्याला दिसते, लक्ष देते. त्यानंतर स्टॉकमध्ये मी काही सपोर्ट आणि रेजिस्टन्स ड्रॉ केलेले आहेत, दिसते. बालाजी अमाईन्स केमिकल सेक्टरमधला एक स्ट्रॉंग स्टॉक आहे, पण मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर पाहायला मिळाल्यामुळे स्टॉकमध्ये देखील आपल्याला एक सेलिंग प्रेशर पाहायला मिळाले, लक्ष देते. सगळ्यात पहिला जर आपण पाहिलं की अपसाईडवरून एक ट्रेडलाईन जर ड्रॉ केली, जी ट्रेडलाईन मी ड्रॉ केलेली आहे स्टॉक, त्या ट्रेडलाईनला रिस्पेक्ट देत स्टॉकमध्ये आपल्याला करेक्शन पाहायला मिळेल, लक्ष देते. इथून ट्रेडलाईन जर ड्रॉ केली आपण, निअरेस्ट जर हाय मार्क करत गेले तर लक्ष देते की स्टॉकमध्ये जेव्हा जेव्हा स्टॉक ह्या ट्रेडलाईनच्या आसपास आला आहे त्या त्यावेळी स्टॉकमध्ये आपल्याला सेलिंग प्रेशर पाहायला मिळाले. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस स्टॉक निअर टर्म ह्या प्राईजमध्ये, जर प्रिव्हियस डाटा जर बघितला डेली ॲनालिसिसमध्ये, प्रिव्हियस डाटा जर बघितला तर प्रिव्हियस डाटामध्ये हा एक कंजेक्शन झोन होता, जो कंजेक्शन झोन स्टॉकनं पार्क केला आणि स्टॉकनं ब्रेकआउट देत स्टॉकमध्ये आपल्याला एक बाईंग पाहायला मिळालं, लक्षात येते. स्टॉकनं एक निअर टर्म ऑल टाईम हाय केला, लक्षात येते. निअर टर्म स्टॉकमध्ये आपल्याला हा एक डिमांड झोन पाहायला मिळतो. रेंज आहे साधारण बघा 2600 रुपयेच्या आसपासची, ही जी रेंज मी ड्रॉ केली ना निअर टर्म. इथून स्टॉक आता जर निअर टर्म बघितला तर स्टॉकने याच ठिकाणी आपल्याला एक डबल बॉटम फॉर्मेशन केलं, डबल बॉटम फॉर्मेशन केल्यानंतर स्टॉकमध्ये आपल्याला एक बाईंग पाहायला मिळालं. जर बालाजी अमाईन्स निअर टर्म कोणाकडे होल्ड असेल या रेंजमध्ये तर त्याचा प्रॉफिट बुकिंग रेंज म्हणजे 3340 रुपयेच्या आसपास, 3300ची रेंज धरून चला, 3300 रुपयेच्या आसपासची एक रेंज आहे, तो एक त्याचा प्रॉफिट बुकिंग झोन आहे, आलं लक्षात. त्यानंतर जर जवळून जर स्टॉकमध्ये पाहिलं, जर ॲनालिसिस करायचं झालं तर स्टॉकमध्ये आपल्याला निअर टर्म एक डब्ल्यू पॅटर्न पाहायला मिळतो. जर या हायपासून जर मी डब्ल्यू पॅटर्न ड्रॉ करायचं प्लॅनिंग केलं तर इथून एक हाय घेतला, परत लो मारला आणि हाय गेला, लक्षात येते. ब्रेकआउट ह्या लेवलच्या वरती होता, निअर टर्म रेंज आहे 3000च्या आसपासची, बरोबर. स्टॉकमध्ये आपल्याला डब्ल्यू पॅटर्न फॉर्मेशन दिसते. तर जर होल्डिंग जर होल्ड कोणाकडे असेल, जर स्टॉक आत्ता सध्या जर होल्ड कोणाकडे असेल तर त्याचा प्रॉफिट बुकिंग एरिया आहे ते साधारण 3300 रुपयेच्या आसपास. आणि जर इन फ्युचर जर स्टॉकनं जी एक ट्रेडलाईनवरनं त्याला रिजेक्शन करत स्टॉक खाली येत आहे, जर ही ट्रेडलाईन ब्रेक केली अपसाईडला तर मोमेंटम पाहायला मिळेल आपल्याला 3894 रुपयेच्या आसपासची, येते लक्षात. जर हा रेजिस्टन्स अपसाईडला ब्रेक झाला, रेंज आहे 3400 रुपयेच्या आसपासची, तर स्टॉकमध्ये आपल्याला एक बाईंग अपॉर्च्युनिटी फाईंड करता येईल. व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. थँक्यू.